नमस्कार, मी अर्चना. नेक्स्ट किचनमध्ये आपलं स्वागत आहे. गणेशोत्सव म्हटलं की उकडीचा मोदक हा या उत्सवाचा प्रमुख भाग असतो आणि या उकडीच्या मोदकातील उकड जितकी परफेक्ट असणं गरजेचं आहे तितकंच यातील सारण जे आहे ते चविष्ट असणं गरजेचं आहे. हा मोदक खाल्ल्यानंतर आपल्या जिभेवरती या सारणाची जी चव आहे ती दिवसभर रेंगाळते. म्हणूनच आज नेक्स्ट किचनमध्ये मी तुम्हाला हे जे उकडीच्या मोदकाचं सारण आहे ते चविष्ट आणि परफेक्ट पद्धतीने कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. हे सारण बनवण्यासाठी इथे जे मी साहित्य घेतलेलं आहे त्यामध्ये मी घेतलेलं आहे 2 मोठ्या वाट्या खोवलेलं ओलं खोबरं, 1.5 वाटी किसलेलं गूळ किंवा बारीक केलेलं गूळ, 2 चमचे भाजून बारीक केलेली खसखस, अर्धा चमचा वेलची पूड आणि 1 ते 2 चमचे साजूक तूप. या सारणामध्ये गुळाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, परंतु साधारण 1 वाटी ओल्या खोबऱ्यासाठी पाऊण वाटी गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. इथे मी 2 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे म्हणून त्यासाठी मी 1.5 वाटी बारीक केलेला गूळ घेतलेला आहे. चला तर मग आपण आता हे सारण बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक कढई गरम करत ठेवलेली आहे. ही कढई गरम झाली की याच्यामध्ये मी घालणार आहे 1 चमचा साजूक तूप. या तुपामध्ये आपण जो खोवलेला ओला नारळ आहे तो परतून घ्यायचा आहे. हे सारण बनवण्यासाठी तुम्ही ओल्या नारळाऐवजी किंवा ओल्या खोबऱ्याऐवजी सुक्या खोबऱ्याचा देखील यूज करू शकता. त्याने देखील उकडीचे मोदक तेवढेच टेस्टी लागतात. दोन ते 3 मिनिट व्यवस्थित तुपामध्ये परतल्यानंतर हे ओलं खोबरं जे आहे ते थोडंसं ड्राय झालेलं आपल्याला दिसेल, म्हणजे याच्यातलं जे मॉइश्चर आहे ते कमी झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे गूळ. याच्यामध्ये मी ॲड करत आहे 1.5 वाटी बारीक कापून घेतलेला गूळ. हा गूळ तुम्ही किसून देखील घेऊ शकता, परंतु हा जर थोडासा मोठा कापलेला असेल तरी देखील याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. लो फ्लेमवरती आपल्याला हा जो गूळ आहे तो या खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे जे सारण आहे ते व्यवस्थित एकजीव होईल. आता एका स्मॅशरच्या मदतीने आपण हा जो गूळ आहे तो या सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्ही तो किसून घेतलेला नसेल तर तो पटकन एकजीव होणार नाही. गूळ किसून घेणं आपल्याला थोडंसं अवघड जातं, त्यामुळे गूळ थोडासा मोठा जर बारीक करून आपण या सारणामध्ये घातला तर तो पटकन बारीक होण्यासाठी अशा पद्धतीच्या स्मॅशरचा यूज करून तुम्ही हा गूळ जो आहे तो या सारणामध्ये एकजीव करू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय आपल्याला फार मेहनत करायची गरज लागलेली नाही आहे. हा गूळ किसण्यासाठी आपण स्मॅशरच्या मदतीने तो व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता गूळ मिक्स झाल्यामुळे या सारणाला किती सुंदर असा रंग आलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे आहे
2 चमचे भाजून बारीक केलेली खसखस। ही खसखस जी आहे ती तुम्ही न बारीक करता देखील घालू शकता, परंतु जर ती थोडीशी ठेचून घेतली किंवा मिक्सरला थोडीशी फिरवून घेतली तर तिचा जो स्वाद आहे तो या मोदकामध्ये अप्रतिम लागतो। आणि खसखस ॲड केल्यानंतर याच्यामध्ये मी घालत आहे अर्धा चमचा साखर मिश्रित वेलचीची पूड, वेलची ॲड केल्यामुळे या सारणाला छान असा सुगंध येतोय। एका सिलिकॉन स्पूनच्या मदतीने आपण या कढईच्या बाजूला जे सारण लागलेलं आहे ते एका ठिकाणी जमा करूया। छान मॉइस्ट असं आपलं उकडीच्या मोदकासाठीचं सारण बनवून रेडी आहे। ही कन्सिस्टन्सी असेल तर हे मोदकामध्ये भरणं फार इझी जातं आणि जेव्हा मोदक आपण वाफवून घेतो त्यानंतर देखील ते खाताना खूप सुंदर लागतं। बरेच जण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स देखील ॲड करतात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता, परंतु हे जे आपण साधं सोपं सारण दाखवलेलं आहे ते उकडीच्या मोदकासाठीचं परफेक्ट असं सारण आहे। हे सारण बनवताना काही कारणास्तव तुमच्याकडून याच्यामध्ये जर गुळाचं प्रमाण एक्स्ट्रा ॲड केलं गेलं आणि याच्यातील मॉइश्चर जर पटकन घालवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये 1 चमचाभर तांदळाचं पीठ ॲड करू शकता। तांदळाच्या पिठामुळे हे सारण जे आहे त्याला परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी येते। या ठिकाणी आपलं सारण बनवून रेडी आहे। आता मी गॅस फ्लेम जी आहे ती बंद करत आहे आणि आपण हे सारण जे आहे एका बोलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ। तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय मोजक्या साहित्याचा उपयोग करून उकडीच्या मोदकासाठीचं चविष्ट आणि परफेक्ट असं सारण कसं बनवायचं ते शिकवलं। हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास निक्स किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील। त्यासोबतच तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न कमेंट्सद्वारे विचारा। तर पुन्हा भेटूयात निक्स किचनमध्ये अशाच नवीन व्हिडिओससह। तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा।